चवथीच्या फाटभुंयेर पंढरपूरचे फामाद कारागीर सध्या फोंड्या बाजारांत आयल्यात. तांच्या वांगडा ताची आख्खी फामील आसा. कामगारांक घेवन योगेश धुमळ हे कारागीर सध्या वाद्यां दुरुस्ती करपाच्या कामांत गुल्ल आसात. चवथीक 4 म्हयने आसतना योगेश धुमळ हे फाटल्या 40 वर्सांच्यान फोंड्या येतात. श्री गणेश तबला मेकर अशें दुकान थाटून ते तबला, पकवाज, शामेळ आनी हेर वाद्यांची दुरुस्ती करतात. वाद्यां दुरुस्ती करपाक लागपी लाकूड उत्तर प्रदेशांतल्यान जाल्यार तबला आनी पकवाजाक लागपी चामडे महाराष्ट्रासावन घेवन येता अशी माहिती वाद्यां दुरुस्ती करपी योगेश धुमाळान दिली. आम्ही प्रॉपर महाराष्ट्राचे म्हणजे पंढरपूर सोलापूर डिस्ट्रिक्ट. आम्ही गेल्या 40 वर्षापासून आमचे वडील वगैरे येतात इथे याच ठिकाणी येते. सर्व चामड्याचे वाद्य, शामेळ, घुमट, पकवाज, तबला, डग्गा हे आमचा पारंपरिक व्यवसायच आहे. आणि गोव्यामध्ये आम्ही गेल्या 40 वर्षापासून येतो इकडे. आता आमचे वडील होते, आता वडिलाच्या पाठीमागे आम्ही मुलं आहेत, त्यांचा मुलगा आहे मी, आता मीच सांभाळतो सगळं काय. आणि याच्यावर तुमचं पोट उदरनिर्वाह चालतो. या वाद्यावरच आमचं पोट वगैरे आहे. आमचं पूर्ण जीवन सगळं याच्यामध्येच आहे. आणि हे बनवायचं आणि विक्री करायची नंतर ना त्याची. तुम्ही फक्त गणेश चतुर्थीला येतात का इकडं? हो, फक्त गणेश चतुर्थीला आम्ही 4 महिने असतो इथे. आणि नंतर कुठे असतात? नंतर गावाकडे हाच व्यवसाय आमचा. पंढरपूरला पण हाच व्यवसाय चालतो आमचा. 12 महिने हाच व्यवसाय असतो. पंढरपूरला मूळ गाव कुठं? मूळ पंढरपूरच. मुळी पंढरपूरचीच आहे आम्ही. आणि कसं काय इथं गोव्यामध्ये कसे काय जाणवायचं? गोव्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, हे पूर्वी आमचे आजोबा यायचे पहिले. एक 40-45 वर्षाखाली आजोबा येत होते आमचे. त्यांनी मग हे व्यवसाय इकडे चालू केला. किंवा गोव्यातले काही गरजा आहेत लोकांच्या, किंवा त्यांना हे वाद्याची आवड आहे, गोव्यामध्ये छंद आहे, मग ते वाद्य बनवण्याकरता इकडे कुणी नव्हतं पूर्वी. मग ते आमच्या आजोबांनी चालू केलं इकडे. शामेळ, घुमट वगैरे बांधायचं, तबला, पकवाज रिपेअर करायचा, की नवीन तसं रिपेअरिंग आणि नवीन पण हे बनवण्याचं काम चालू केलं. आता चार महिने आहे तुम्ही आता गोव्यामध्ये. आम्ही 4 महिना इकडे आहे. गोव्यामध्ये विक्री कशी काय आहे? विक्री सध्या तर आता सध्या हे श्रावण चालू झालं नाही अजून. श्रावणापासून कामं चालू होतात ते. त्यांनी कसं भजन वगैरे तर 6 महिन्यापासून सोमवार शनिवार लोक वाजवतात भजन वगैरे. आता किती माणसं आहेत तुम्ही इकडं? आता आम्ही 4 माणसं आहे तिथे. आणि हे रूम भाड्याने घेतात का? हो, हे भाड्याने घेतो आम्ही. वार्षिक भाड्यानेच असतं आमचे. डागा वगैरे काढायला जे ड्रम लागतं, लाकूड लागतं, ते कुठून आणतात तुम्ही? ते लाकूड वगैरे आहे ना, आम्ही उत्तर प्रदेशहून मागवतो. ते लाकूड पूर्ण उत्तर प्रदेशमध्ये बनतं. नंतर चामडं जे आहे ते महाराष्ट्रामध्येच बनतं आमच्या इथे सोलापूर डिस्ट्रिक्टमध्ये. त्याची वादी झालं, मग पुडा झाला त्याचा. हे चामडी वाद्य पूर्ण महाराष्ट्रामध्ये बनतं. कुठले लाकूड वापरतात तुम्ही? लाकूड आम्ही का नाही लाल सिसम म्हणून लाकूड राहतात, म्हणजे जंगली लाकूड राहतात साधारणपणे ते. गोव्यामध्ये काय खैरीचं वगैरे लाकूड आहे? खैरीचे लाकडं मागणी असतात लोकांच्या, पण खैरीच्या लाकडाचं कसं फॉरेस्ट लोकांनी शॉर्टेज आहे, ते बॅन आहे त्या लाकडाला. खैरीच्या लाकूड आणि त्या लाकडामध्ये काय फरक असतो? फरक असतो. खैरीच्या लाकडाचा आवाज वेगळा येतो, ह्याच्या लाकडाचा आवाज वेगळा येतो. कारण कसं आहे, खैरीचं लाकूड म्हणजे एक प्रकारे आवाज गोड निघतं त्याचा आणि टिकाऊ चांगलं राहतं खैरीचं लाकूड म्हणजे. आम्ही असं आयज फोंड्या जो गेल्या 40 ते 45 वर्सां हांगा पंढरपूरच्यान हांगा येता की तबले साथ करपाक जावं तबले नीव गोळ करपाक. गोंयांत तेज्या गणेश चतुर्थी खातीर आनी श्रावण म्हयने लागलो म्हणटकीर गोंयांत ताका भरपूर डिमांड आसता. गेली 40 ते 45 वर्सां तो आपले वडिलो पडची जो आसा, पयलीं तेजी वडील येताले, आजो येतालो, आतां तो येता, चलो हांगा येता आनी पंढरपूरच्यान हांगा येवन जो हेच जाग्यार येता आनी हांगा येवन तो आपलो तबला विक्री करून उदरनिर्वाह करता. आज तेणी सांगता तो म्हणजे तेणे बेरोजगार कोण आसा पळय तेंच्यांनी आपूण जो पुर्वजांचो कितें आसा, जे वडिलो पडची जी तुजी जमीन जावं आनी कितें आसा ती तुमी स्वता कसोवपा जाय, स्वता करपा जाय. फकत सरकारी नोकरी मेळटली ती आशेर रावपाची ना अशें तेजें म्हणणें आसा. तुमी पळयता की आयज हांगा मोठ्या प्रमाणांत तबला, डगा तेणी सगळे वेवस्थीत शामेळ ही वाद्य ती कडेन आसा. कोणाकूय उपलब्ध जाल्यार तेणी हांगा येवन मेळटा, ताका सहज मेळटा अशें तेजें म्हणणें आसा. आज तेणी पळयल्या मोठ्या प्रमाणांत खैरीचें लाकूड गोंयांत चलता, पकडता, हे फॉरेस्ट धरता. तरी म्हणून तेणी हांगा गोंयांत खैरीच्या लाकडाची तो वेवसाय करिना. ते भायरसून ती लाकूड हाडून तेजी विक्री करता. त्या लाकडा पासून खैरीचे आनी
त्या लांकडा पासून हेका खूब फरक आसा. 4 लोक आसा हांगा कामाक. तो हे भाड्याच्या हितून रावता. 4 म्हयन्या खातीर तो गोंयांत येता, त्या भाड्याचें दुकान घेता, थंय रावता. परत तो आपलो वेवसाय पंढरपुरा व्हरता. वयतना कितें कितें मिळकती मेळटा थोडी फार ती घेवन वयता. पूण तेचो फक्त येवपाचो उद्देश, गोंयांत येवपाचो उद्देश ती व्हडले लोक खातीर गोंयांत लोक मोठ्या प्रमाणांत येताले. व्हडले लोक तेजो आजो येतालो, तेजो बापूय येतालो. त्या खातीर तो गोंयांत येता आनी तो आपलो वेवसाय हेजे मुखार सुद्दां गोंयांत येवन आपूण चालूच करतलो, गोंयच्या लोकांक सहज उपलब्ध करून मेळचे खातीर. गोमंतक टीव्ही खातीर फोंडेच्यान एकनाथ खेडेकर.